नमस्कार, मी अभिजित. गोमंतकच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की मागील 1 ते 1.5 वर्षापासून देशात किंवा देशाच्या बाहेर किंवा आपल्या राज्यात म्हणजेच गोव्यात कोरोनानं अक्षरशः थैमान घातले. लाखो लोकांचे बळी या कोरोनानं घेतले, अनेकांचे घरसंसार उद्ध्वस्त केलेत. कोरोनाचे जे नियम आहेत ते आपण 1.5 वर्ष झालं पाळतोय. राज्यात देशात अनेक वेळेस लॉकडाऊन लागले. या लॉकडाऊनमधून बऱ्याच प्रमाणात शिथिलता देण्यात आली. कोरोनाचा विळखा काही प्रमाणात कमी झाला. दुसऱ्या लाटेत दुसरी लाट ही आता हळूहळू ओसरताना दिसतेय. पण गोमंतकीयांनो, कोरोना आणखीन आपल्यातून गेलेला नाहीये. हे तुम्हाला सांगायचं कारण इतकंच आहे की मागील काही दिवसापासून जसा कोरोनाची दुसरी लाट ओसरताना दिसते, सरकारने काही प्रमाणात निर्बंध शिथिल केलेले दिसत आहेत. तसेच आपण सर्व निष्काळजी होताना पाहायला मिळतोय. कारण आपण कोरोनाचे जे काही नियम आहेत, मास्क वापरणं, सोशल डिस्टन्सिंग करणं आणि सॅनिटायझर वापरणं, हे बिलकुल पाळत नाही आहोत. सर्रास कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी आपण गर्दी करतोय. लहान मुलांची कुठलीही काळजी घेतली जात नाहीये. मास्क आपण वापरत नाही आहोत. कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत असू द्या किंवा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असू द्या, यांनी जे काही नियम सांगितले होते, मोदींनी तर म्हटलं होतं की 3 गज दूरी अब है जरूरी. म्हणजे कोरोनाचा विळखा जर रोखायचा असेल तर हे नियम पाळावेच लागतील. पण आपण हे नियम पाळताना दिसत नाही आहोत. कारण मार्केट्स असू द्या, दुकान्स असू द्या, खरेदीला किंवा अगदी फिरायलाही बाहेर आपण जाताना कुठलेही कोरोनाचे नियम पाळत नाही आहेत. राज्यात संचारबंदी लागू आहेत. पर्यटकांनाही बंदी घालण्यात आली आहे. अनेक प्रमाणात शिथिलता दिली आहे खरी, पण संचारबंदी असताना बीचवरती आपण काय करतोय? बीचवरती आपण सर्रासपणे धिंगाणा घालताना दिसतोय. एन्जॉय हा आयुष्याचा एक भाग आहे, तो केलाच पाहिजे. पण कोरोना काही आपल्यात गेला नाहीये. हेच पाहणा, मागच्या 24 तासाचा जर विचार केला आपण तर राज्यात काल एका दिवसात म्हणजे 2 ऑगस्ट रोजी 90 केस सापडलेत. मागच्या प्रमाणात हे कमी आहेत, पण कोरोना थांबण्यासाठी आपल्याला हा आकडा 0वर आणणंही तितकंच गरजेचं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, 90 केस काल 24 तासात म्हणजे 2 ऑगस्टला आढळले आहेत, ज्यामध्ये 2 लोकांचा दुर्दैवी मृत्यू या कोरोनाने पुन्हा एकदा झालाय. आपल्याला माहिती आहे की राज्यात आत्तापर्यंत जवळपास 1,70,000च्या वर, म्हणजे जर आकडा मी तुम्हाला सांगायचा असेल तर 1,71,295 केसेस गोव्यात आढळले होते, ज्यामध्ये 3150 जणांचा मृत्यू झालेला आहे. ऍक्टिव्ह केस आता जरी कमी असल्या, जरी रिकव्हरी रेट 97.56 पर्यंत गेलेला आहे, हा म्हणजे रिकव्हरी रेट एक त्या मानाने बरा मांडला जाऊ शकतो. पण आणखीनही आपण या सर्वाच्या बाहेर आलो नाहीये. वारंवार WHO असू द्या किंवा इतर आरोग्य तज्ञ असू द्या, कोरोनाच्या 3ऱ्या लाटेचा इशारा आपल्याला देत आहेत. पण यातून जर आपल्याला वाचायचं असेल तर गोमंतकीयांनो, नियम पाळा, मास्क वापरा, सॅनिटायझर वापरा आणि सोशल डिस्टन्सिंग नियम पाळा. तरच आपण 3ऱ्या लाटेला आपल्या राज्याबाहेर थोपवू शकतो आणि या सगळ्या संकटातनं बाहेर पडू शकतो. अशाच नवीन ताज्या अपडेट्ससाठी गोमंतकचं डिजिटल प्लॅटफॉर्म सबस्क्राईब करा.